सोमेश्वर नगर परिसरात अवैध धंद्यांना ऊत आला आहे. सोमेश्वर नगर वाणेवाडी ते मुरुम रस्त्याच्या आडबाजूला मटका, हातभट्टी अशा धंद्यांना ऊत आलाय. संबंधितांवर वारंवार कारवाई होऊन देखील त्यांना कोणताही फरक पडत नसल्याचे चित्र सध्या दिसतंय. पोलिसांनी कारवाई केली तरी हे महाठक जागा बदलून आपला धंदा चालूच ठेवतात. त्यामुळे संबंधितांवर ठोस कारवाई करण्याबरोबरच यांच्या पाठीशी कोणाचा वरदहस्त आहे का हे देखील शोधणं गरजेचं ठरणार आहे. कोणता